प्रसंग 5. श्री गणेशाय नमः. सन्निध करिता दळभार, येथे लागेल उशीर. मी एकला एकांगवीर, भीमकी घेऊनी येईन. जो दुजी याची वास पाहे, त्यांचे कार्य काहीच नोहे. यश कैसेनी तोला आहे, साह्य पाहे सांगाती. विकल्प रुक्मिया मजद्वेषी, तेने निवारिले विवाहासी. विटंबुनी त्याची या मुखासी, रुक्मिणीसी आणीन. चैद्यादिक पक्षपाती, त्यांसी रणी लाविन. ख्याती मी तव कोपलिया श्रीपती, त्रिजगती कोण राहे. जैशा दो काष्टांच्या भरणी, मथुनी काढिजे जेवी अग्नी. तेवी अरी वीरांते त्रिभांडोनी, पवित्र रुक्मिणी आणीन. माझिया कोपाची भ्रुकुटी, रणा आणीन सकळ सृष्टी. त्या मज युद्धाची आटाटी, लग्नासाठी केवढी. रुक्मिणीचिया लग्नासी, कवन दिवस कवणे मासी. कवन नक्षत्र ते द्विजासी, मधुसूदने पूसिले. सारथी बोलावुनी दारुकासी, वेगी संयोजी रथासी. जाणे असे कौंडिन्य पुरासी, दुजियासी कळो नेदी. जैसे चारी पुरुषार्थ, तैसिया वारुवी जुंपिला रथ. एका नावे सुनिश्चित, जेथे श्रीकृष्णनाथ आरूढे. शैब्य सुग्रीव बलाहक, चौथा मेघ पुष्प देख. चारी वारू अति नेटक, सारथी दारुक धुरेसी. अनर्घ्य रत्नी रत्नखचित, गरुड ध्वज लखलखित. लोल पताका डोलत, रथ शोभित अति शोभा. शस्त्रास्त्रांचे संभार, रथी घालुनी अपार. दारुके केला नमस्कार, जोडुनी कर राहिला. रथी चढला नारायण, तुरंगी बैसविला ब्राह्मण. एक दिवसे जनार्दन, कौंडिन्य पुरा पातला. नगर देखिले श्रीपती, जैशी मुमुक्षूची संपत्ती. तेथे राजा कौंडिन्यपती, विधान स्थिती करीतसे. भीमक वश्य जाहला पुत्रासी, जैसा विवेक महामोहासी. कन्या नेमिली शिशुपाळासी, जीवी कृष्णासी हे द्यावी. जरी असेल आमुचे भाग्य, भीमकी भाग्याची सभाग्य. भावे पावेल श्रीरंग, येणे उल्हास करीतसे. नगर शृंगारिले वाडे कोडे, घातले कुंकुमाचे सडे. तोरणे पताका चहूकडे, महोत्साहो मांडिला. गंधाक्षता कुसुममाळा, नगर नारी लोका सकळा. वस्त्रे भूषणे पाहता डोळा, जनलीला शोभतसे. घाव घातला निशाणी, मंगळतुरे वेदध्वनी. हळदी लाविली रुक्मिणी, मंगळ स्नान करविले. पितांबर परिधान, लेईली अलंकार भूषण. नोवरींचे दुश्चित मन, कृष्ण आगमन पाहतसे. नांदी श्राद्ध देवक विधान, केले ब्राह्मणांचे पूजन. यथाविधी ब्राह्मण संतर्पण, स्वस्ती वाचन विधीचे. चहुवेदींचे ब्राह्मण, येऊनी पुरोहिता आपण. अथर्वणवेदे केले हवन, ग्रह शांती दान यथोचित. सोने रूपे नाना वस्त्रे, घृते सहित तीळ पात्रे. गोभूदाने विचित्रे, द्विजा नृपवरे दीधली. दमघोष याची परी, महोत्सावो आपुले नगरी. पुत्र विवाहाचा करी, द्विजवरी यथोचित. वऱ्हाड निघाले बाहेरी, मदगज
परिवारिले भारी, सुवर्णरथांची या हारी, वीर अश्वांवरी आरूढले, चालती पायाचे मोगर, पातले कौंडिन्यपुर नगर, आणिक वराढी महावीर, चैद्य भारतेही आले, रुक्मिणी कृष्णासी होती दिधली, ते शिशुपाळा देऊ केली, ते संधी पाहिजे साधिली, म्हणून आले पक्षपाती, शाल्व आणि जरासंध, वक्रदंत विदुरथ, पौंड्रक वीर अद्भुत, सैन्य भारेंशी पातले, वराडी मीनले ते कैसे, महामोहाचे मेहुडे जैसे, खद्योत समुदाय निशिवसे, वीर तैसे वाटिव, कृष्ण तरणीची या किरणी, मावळती रणांगणी, भीमकी उल्हासे कमळीनी, कृष्ण दीनमणी देखलिया, जैसे गंधर्व नगरींचे हुडे, तैसे शिशुपाळाचे वीर गाढे, वराड आले वाडे कोडे, भीमका पुढे सांगितले, राव सामोरा गेला त्यासी, केले सीमांत पूजनासी, सन्मानुनी समस्तांसी, जानवशासी आणिले, रुक्मिणी हरणासी उद्यत, ऐकला गेला कृष्णनाथ, यादव सभेसी आली मात, जाहला विस्मित बळीभद्र, काल आला होता ब्राह्मण, भीमकींचे पत्र घेऊन, प्रकट न करीच कृष्ण, निवारू कोण म्हणूनी, या लागी गुप्त केली मात, एकला गेला कृष्णनाथ, अतुर बळी हा अनंत, नाही भीत कळी काळा, तो ब्राह्मण नव्हेची निश्चित, मूर्तिमंत भीमकीचा भावार्थ, भावे नेला कृष्णनाथ, एकी एकला, वक्रदंत जरासंध, शाल्व पौंड्रक उन्नद्ध, चैद्य मीनले सन्नद्ध, होईल युद्ध दारुण, कृष्ण करील कार्यसिद्धी, हे तव न चुके त्रिशुद्धी, टाकुनी जावे युद्ध संधी, हेची बुद्धी सर्वथा, रथकुंजर पालाणा, सन्नद्ध करा चतुरंग सेना, घाव घातला निशाणा, केली गर्जना बळीभद्रे, सेनापती तो सात्विक, भारी बळराम नेटक, यादव वीरांसी हरिख, अतिसूटंक दळभार, सुख संतोष आणि स्वानंद, कैवल्यापाशी निजबोध, तैसा पावला हलायुध, यादववीरी हरिपाशी, नातरी शमदमामी संपत्ती, बोधा वेगळी नवे निश्चिती, तैसे कौंडिन्यपुरा येती, जेथे श्रीपती उभा असे, येरीकडे राजकुमारी, अवस्था लागली से भारी, कापान येची श्रीहरी, विचार करी लिखिताचा, कृष्णासी नाही विषय गोडी, म्या पत्रिका लिहिली कुडी, जे भार्या होईन आवडी, जाहली अनावडी तेणे कृष्णा, आढाल ढालाची पैथोर, अभाव भावे अतिसुंदर, दाटोनी रिघो पाहे घर, वशीकरण मज करील, मग मी होईन तिज आधीन, जीवे जीता करील दीन, अमना आणुनिया मन, नाचवील निज छंदे, कार्याकारण समस्त, तेची करील निश्चित, सुचित्त आणि दुचित्त, आंदण्या दासी आणिल, तिचा विकल्पिया बंधू, आंदणा येईल काम क्रोधू, तिचा बोळवा गर्व मधू, घर बेदू दाटेल, माझेनी आंगे थोरावेल, मज ते नाव रूप करील, विषय गोडी वाढवील, मुद्दल
वेंचिल मुद्दल वेंचिल निज ज्ञान होईल निर्लज्जा निशंक मज देखो न शकती लोक ऐसे जाणुनी निष्टंक न येची देख श्रीकृष्ण लिखती चुकी पडली मोठी पावे न शतजन्मान पाठी हे देखोनी जग जेठी उठा उठी न पवेची मज नाही वैराग्य कडाडी भेटी न मागेची रोकडी माझिया मुखरसाची गोडी प्रतिबंधक मज झाली शिवादी चरण रज वांछित त्या मज पाठविल लिखित आंगे उडी न घालीच येथ आळसयुक्त भीमकी लिखितासाठी जरी मी पडे तरी का साधक क्षीण ती गाढे भीमकी आहे केवळ वेडे येणे न घडे मज तेथे कृष्ण न आवया एक भावो द्विजे देखिला देवाधी देवो विस्मय दाटला पहा हो कार्य आठवो विसरला कृष्ण देखता त्रिशुद्धी ब्राह्मणासी लागली समाधी हरपली मनोबुद्धी लग्न शुद्धी कोण सांगे जे कृष्णासी मीनले ते परतोनी नाही आले मज आहे वेड लागले वाट पाहे द्विजाची माय बापांसी नेणता वधूने पाठविले लिखिता हेंची जाणुनी निंदिता येत येता परतला लग्ना आड एक राती का पायेची श्रीपती परात्पर उपरिये वरती वाट पाहात उभी असे डोळा न लगेची शेजेशी निद्रे माझी देखे कृष्णासी तेने स्वप्न सुश्रुप्तीसी जागृतीसी नाठवे अन्न न खाय तत्वता जीविता देखे कृष्णनाथा गोडी लागली अनंता न लगे आता धडगोड करू जाता उदकपान घोटा सवे आठवे कृष्ण विसरली भूक तहान लागले ध्यान हरीचे तोडी घालिता फोडी घेऊ विसरली ते विडी कृष्णी लागलीसी गोडी अनावडी विषयांची आळविल्या कानी नायके थापटिलिया न चक्के देह व्यापिले यदुनायके शरीर सुखे विसरली पाय ठेविता धरणी कृष्णा आठवी रुक्मिणी सर्वांगी थरथरोनी रोमांचित होऊनी ठाके लीला कमल घेता हाती कृष्णचरण आठवती नयनी अश्रू लोटली कृष्ण प्राप्ती लागी पिशी गोविंदे हरिली मानस जाहली विषय भोगी उदास पाहे द्वारकेची वास मनी आस कृष्णाची कापा न येची गोविंद तरी माझेची भाग्यमंद नाही पूर्व पुण्य शुद्ध म्हणूनी खेद करीतसे मग म्हणे गा कटकटा किती करू गे आहा कटा मरमर विधात या दुष्टा काय अदृष्टा लिहिले असे आजीचेनी हे कपाळ कृष्ण प्राप्ती विण निष्फळ म्हणूनीय भीम कबाळ उकसा बुकशी स्पुंदत मजन लगे विंजणवारा तेणे अधिक होतसे उबारा प्राण रिघो पाहे पुरा शांडर्ग धरा वांचोनी आंगी न लावा गे चंदन तेणे अधिकची होय दीपन माझे निघो पाहती प्राण कृष्णचरण न देखता साह्य नवेची गे अंबा विनमुख जाहली जगदंबा
आता कायसी लग्न शोभा प्राणोभा सांडीन शिवा भवानी रुद्राणी कापा न पवतीच कोणी का विसरली कुळ स्वामिनी चक्रपाणी न पवेची नेत्री अश्रुची या धारा दुखे कांपतसे थरथरा धरिता न धरवेची धीरा विकळ सुंदरा जातसे तव लविन्नला डावा डोळा बाहुस्फुरती वेळोवेळा ही तव चिन्हे गे गोपाळा प्राप्तिकर पै होती कृष्णे सांगितले द्विजासी वेगी जावे भीमकी पासी थोर चिंता होतसे तिसी उद्वेगैसी अपार तिसी द्यावे आश्वासन उदयीक आहे तुझे लग्न तुवा असावे समाधान पाणी ग्रहण मी करीन आठा भावांची परवडी उभवनी स्वानंदाची गुढी द्विज धाविन्नला लवडसवडी घातली उडी त्वरित भीमकी करीत असता चिंता द्विज देखिला अवचिता हरिखे ओसंडली चित्ता प्रसन्नता देखोनी पहिला ब्राह्मण अति दीन याचे पालटलेसे चिन्ह दिसत आहे प्रसन्न वदन घेऊनी कृष्ण पै आला कृष्ण दर्शनाची प्राप्ती द्विज पालटला देह स्थिती आनंदमय जाहली वृत्ती लिखितासाठी द्विजाची जीवप्रयाणाची सुमुहूर्तता भक्ती नवरत्नांची तारू बुडता धैर्याचा स्तंभ पडता जाहला रक्षिता सुदेवो मरतया अमृतपान किंवा अवर्षणी वर्षे घन दुष्काळ लिया जेवी मिष्टान्न तेवी आगमन द्विजाचे मोहन धारी मणी पडला तो युक्तीच्या हाती चांच पडिला न सापडता दीप लाविला कृष्णागमन सुखाचा या परी आला तो ब्राह्मण कृष्णागमन भीमकी प्राण घेऊनी आला जी संपूर्ण जीवदानी सुदेवो ब्राह्मण म्हणे ना मी आता घेऊनी आलो वो अनंता देखिला गरुड ध्वज झळकता आनंद चित्ता न समाये अंगीची उतटली कांचोळी मुद्रिका दाटली अंगोळी सर्वांगे हरिखली वेल्हाळी जीवे ओवाळी द्विजाते याचिया उपकारा उत्तीर्णता पाहता न देखो सर्वथा जेणे आणिले कृष्णनाथा त्यासी म्या आता काय द्यावे या लागी हो सद्गुरुसी उत्तीर्णता नाही शिष्यासी कवण द्यावे पदार्थासी हे वेदांसी न बोलावे चिंतामणी दे चिंतिल्या अर्था कल्पतरू तो कल्पिले देता सद्गुरु दे निर्विकल्पता त्यासी उत्तीर्णता कैसेनी जो चुकवी जन्म मरण त्यासी नव्हेची उत्तीर्ण कोटी जन्मांचे जन्म मरण चुकविले येणे गुरुनाथे देहे उतराई होऊ गुरुसी तव नश्वरता या देहासी नश्वरे अनश्वरासी उत्तीर्णता कैसी घडे जीवे व्हावे उतराई तव तो समूळ मिथ्या पाही जीवासी जीवपण नाही होईल काई उतराई गुरुसी उतराई होता न देखो कवनिया पदार्था या लागी चरणी ठेविला माथा मौने करुनी रुक्मिणी मनी देखोनी साचार भावो
अति संतोषला सुदेव. तुझेनी धर्मे आम्हा पहा हो. कृष्ण प्राप्ती साचार. श्रीकृष्ण आला परिसोन. भीमकी पावली समाधान. उल्हासयुक्त जाहले मन. हर्षे त्रिभुवन कोंदले. करिता अंबिका पूजन. कृष्ण करिल भीमकी हरण. एका विनवी जनार्दन. श्रोती ध्यान मज द्यावे. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे पंचमहाप्रसंगः. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु.